नमस्कार मित्रांनो, आपल्या माहिती हवी या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत, जे घरकुल ड यादीचे जे लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांच्या याद्या या ठिकाणी येण्यासाठी थोडा कालावधी राहिलेला आहे. मग या कालावधीच्या मध्ये तुमच्याकडे आत्ता सध्या वेळ आहे. या वेळेच्या माध्यमातून तुम्हाला काही कामं या ठिकाणी तुमची पूर्ण झाली पाहिजेत. शासनाच्या माध्यमातून सर्व कामे पूर्ण झालेली आहेत, याद्या या ठिकाणी जाहीर होणार आहेत. तत्पूर्वी तुम्हाला काही कामं करणं गरजेचे आहेत. ते कामं कोणते आहेत त्याच अनुषंगाने आज व्हिडिओ बनवलेला आहे. मग तो कामं कोणते आहेत, त्यानंतर तुम्हाला काय करायला पाहिजे, या सर्व गोष्टींची सविस्तरित्या माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहात. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतींचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. मित्रांनो, जे प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, सबरी आवास योजना असतील, या योजनेसाठी जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी तत्पूर्वी तुमच्या याद्या या ठिकाणी येण्याच्या पूर्वी तुमचं जो घरकुल तुम्ही ज्या ठिकाणी बांधणार आहात त्या घरकुलची जागा तुमच्याकडे आहे का? जागा नसेल तर तुम्हाला नमुना नंबर 8 ला तुमचं नाव नोंद करणं गरजेचं आहे. तुम्हाला पहिला हप्ता तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाईल, पण दुसरा जो हप्ता आहे, तुमच्या खात्यावरती पहिला हप्ता आला परंतु दुसरा हप्ता तुम्हाला येण्यासाठी खूप अडचण जाऊ शकते, त्यासाठी तुमचं नमुना नंबर 8 ला नोंद असणं गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही नमुना नंबर 8 ला नोंद करसाल तेव्हा तुम्हाला दुसरा हप्ता या ठिकाणी येऊ शकतो. तत्पूर्वी तुम्हाला पहिला हप्ता शासनाच्या माध्यमातून सर्वांना एकदाच भेटतो, पण परंतु दुसरा हप्ता तुम्हाला या ठिकाणी भेटणार नाही आहे. जेव्हा तुम्ही घर बांधण्यासाठी सुरुवात कराल, जोपर्यंत तुमच्या नावावरती जमीन नाही तोपर्यंत तुम्ही घर बांधू शकणार नाही. त्यासाठी नमुना नंबर 8 ला नोंद नसेल, जागा असून सुद्धा काही काही लोकांचे या ठिकाणी नमुना नंबर 8 ला नोंद नाही आहे. ज्या लाभार्थ्यांची नोंद नाही आहे तशा लाभार्थ्यांनी नोंद करून घ्या. तुम्हाला वेळ आहे, आता थोडे कालावधी या ठिकाणी राहिलेले आहेत जे लाभार्थी ड यादी लागण्यासाठी. तुमचं जर लाभार्थी ड यादीमध्ये जर कंटिन्यू जर तुम्हाला हप्ते पाहिजे असतील तर तुम्हाला हे कामे नमुना नंबर 8 ला नोंद करून घेणं, तुमच्या नावानं जागा नसेल तर जागा लावून घेणं, या सर्व गोष्टींची कामे करून घ्या. आता लागलीच 1 ते 2 महिन्याच्या मध्ये तुमचे जे लाभार्थी यादी जाहीर होणार आहे, जाहीर झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यावरती पैसे वर्ग केले जाणार आहेत, तोपर्यंत तुम्ही हे सर्व कामं करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशाच व्हिडिओंची अपडेट तुमच्याकडून तुमच्या मित्रापर्यंत मिळेल आणि तुम्हाला सुद्धा मिळत जाईल. आय होप आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद.